नमस्कार, तुमचं माय किचनमध्ये स्वागत आहे। आज आपण एक नवीन पदार्थ बनवणार आहोत। त्याचं नाव आहे चंपाकली। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी मैदा, तेल तळण्यासाठी, तीळ, ओवा, तिखट, मीठ हे सामान आपल्याला लागणार आहे चंपाकली बनवण्यासाठी। प्रथम आपण एका बाउलमध्ये 1 कप मैदा घेऊया। त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं। एक चमचा तिखट, ओवा 1 चमचा, तीळ 1 चमचा, आता हे मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचे। मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे। त्यासाठी पाणी लागणार आहे आपल्याला। थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं। तर आपलं हे मिश्रण भिजवून तयार आहे। 15 ते 20 मिनिटांसाठी हे भिजत ठेवायचे। नंतर आपण याच्या पुऱ्या लाटून
तर मस्तपैकी आपली गरमागरम चंपाकली रेडी आहे।